हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही डॉल कशी विणायची ते पाहणार आहोत। अगदी सिंपल अशी ही डॉल आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। यासाठी मी व्हाईट आणि रेड या दोन कलरची लोकर घेतलेली आहे। सर्वप्रथम मी इथे 10 चेन बनवून घेणार आहे आणि त्या डॉलच्या गळ्यामध्ये अटॅच करून घेणार आहे। आणि त्यानंतर 7 खांब टाकून घेणार आहे। हा आपला पहिला राऊंड होईल। सेकंड राऊंडला आपण एका खांबावरती 2 खांब या पद्धतीने विणणार आहोत। पहिल्या राऊंडला 7 झाले तर सेकंडला आपले 14 होतील। सात खांबावरती आपल्याला 14 खांब टाकून घ्यायचे आहेत। व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही विणून घ्या। आता तिसऱ्या राऊंडला आपल्याला 14च खांब टाकून घ्यायचे आहेत। इथे वाढवायचे नाहीत किंवा कमीही करायचे नाहीत। असेच आपल्याला या राऊंड सहित आणखी एक राऊंड कंप्लीट करायचा आहे। टोटल 4 राऊंड घ्यायचे आहेत आपल्याला। पहिला आहे तो 7चा, नंतर 14चा, नंतर 14 आणि नंतर 14 असे आपल्याला 4 राऊंड विणून घ्यायचे आहेत। हे 4 राऊंड झाल्यानंतर आपण रेड कलरची लोकर अटॅच करून घेणार आहोत। डॉलच्या साईजनुसार आपल्याला चेन टाकून घ्यायच्या आहेत। 7 किंवा 8 इथे परफेक्ट बसतात। जास्त लूज सोडायचं नाही। प्रत्येक डॉलची साईज वेगवेगळी असते, त्यानुसार चेन टाकून घ्यायच्या आणि अटॅच करून घ्यायचं। रेड कलरची लोकर अटॅच करून घेतल्यानंतर इथे मी रेड कलरचा एका खांबावरती एक खांब अशा पद्धतीनुसार पहिला राऊंड कंप्लीट करून घेणार आहे। बॅक साईडला जी चेन बनवून घेतलेली आहे अटॅचसाठी, त्याच्यावरतीही आपल्याला खांब टाकून घ्यायचे आहेत। पुढचे झाले 14 आणि आता बॅक साईडला जेवढे डॉलचा जो बॅकची साईड आहे ती कव्हर होत नाही तोपर्यंत खांब टाकायचे। इथे मी 9 खांब टाकले होते, त्याच्यामध्ये ते कव्हर झालं। आणि स्लिप स्टिचने अटॅच करून घ्यायचं। रेड आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन छान दिसतं, त्यामुळे मी हे 2 कलर यूज केलेले आहेत। आता दुसरा राऊंड
इथे आपल्याला एका खांबामधून 2 खांब अशा पद्धतीने विणायचं आहे. रेड कलरच्या रेडचे 2च राऊंड घेणार आहे आणि नंतर व्हाईट कलर इथे एका खांबामधून 3 खांब यासाठी टाकलेले आहेत, कारण पुढे आपल्याला डॉलचा घेर बनवायचा आहे. त्यासाठी कुठेही खांब कमी किंवा जास्त करायची गरज नाही. त्यासाठी सुरुवातीलाच आपण इथे एका खांबामधून 3 खांब टाकून घेतलेले आहेत. यामुळे डॉलचा घेर हा परफेक्ट आणि चांगला होईल. यानंतर आपल्याला एका खांबावरती एकच खांब अशा पद्धतीने पूर्ण डॉल विणून घ्यायची आहे. आणि बॉर्डरसाठी आपल्याला रेड कलरचा यूज करायचा आहे व तोही असाच एका खांबामधून 3 खांब या पद्धतीने विणून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे आपण आता व्हाईट कलरच्या लोकरचे 7 राऊंड कंप्लीट करणार आहोत. पहिला जो झाला तो एका खांबामधून 3 खांब, हा राऊंड सोडून आपल्याला इथे पुढे 7 राऊंड कंप्लीट करायचे आहेत. तेही फक्त एका खांबावरती एकच खांब या पद्धतीने, कुठेही काहीही बदल करायचा नाही. आणि नंतर बॉर्डर बनवून घ्यायची. सर्व डॉल अशीच कव्हर करून घ्यायची आहे आपल्याला. रेड कलरच्या लोकरपासून टोटल 8 राऊंड, म्हणजेच एका खांबामधून 3 खांब, हा राऊंड सोडून नंतर 7 राऊंड अशा पद्धतीने ही डॉल पूर्ण कव्हर झालेली आहे. जर तुमच्या डॉलची हाईट कमी असेल तर तुम्हाला 6 राऊंड बास होतील. या डॉलची हाईट थोडी जास्त आहे. इथे आपल्याला बॉर्डर करायची आहे, तर त्यासाठी एका खांबामधून म्हणजेच एका गॅपमधून आपल्याला 3 खांब टाकून घ्यायचे आहेत. आणि ही सिंपल पद्धतीने आपली डॉल विणून तयार होणार आहे. अगदी सोपी आहे ही डॉल. एका खांबामधून 3 खांब या पद्धतीने पूर्ण बॉर्डर विणून घ्यायची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्स. बाय.